या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवातीला हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। शरद पवारांनी दिला धक्का, राजकारणातली केली मोठी घोषणा। शरद पवार निर्णयाचा फेरविचार करणार आणि बाहेरचे लोक येऊन बार्शीमध्ये आंदोलन, देवेंद्र फडणवीसांचा आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। असं आहे की मुळातच स्थानिकांचं समर्थन नाही, बाहेरून लोक नेऊन आंदोलन करण्याचं काम चाललेलं आहे। स्थानिक अतिशय थोडे आहेत, त्यापेक्षा जास्त रिफायनरीला समर्थन देणारे लोक त्या ठिकाणी आहेत। काही लोकांचा प्रयत्न आहे की त्या ठिकाणी काहीतरी लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली पाहिजे, एखादा अनटुवर्ड इन्सिडन्स झाला पाहिजे, त्या ठिकाणी सरकारला बदनाम करता येईल असा कुठला तरी इन्सिडन्स झाला पाहिजे असा यांचा प्रयत्न आहे। आणि सामान्य नागरिकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली राजकीय गोळी मारण्याचा प्रयत्न करतायत। पण यांनी काही केलं तरी देखील जनतेला आता हे लक्षात आलेलं आहे की हे दुटप्पी आहेत। एकीकडे हेच पत्र पाठवतात की या ठिकाणी तुम्ही रिफायनरी करा आणि मग तेच आंदोलनाला जातात। त्यामुळे यांचा दोगला चेहरा, यांचा दुहेरी चेहरा हा समोर आलेला आहे। काही लोक आंदोलन करत आहे, काही गृह विभागाने असं काही लोकांना आयडेंटिफाय केलं आहे का की ते मुंबईतून नेऊन तिथे आंदोलन केले जातं, तेच चेहरे दिसतात? निश्चित आयडेंटिफाय झालेले आहेत, काही नेते आयडेंटिफाय झालेले आहेत, काही असेही नेते आयडेंटिफाय झाले आहेत की जे वारंवार आंदोलनामध्ये असतात। आणि एवढंच नाही तर आमच्याकडे काही इनपुट्स असे आहेत की विशेषतः जे लोक डिस्रप्शन राज्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतात असा जो एक गट आहे, या गटाचाही आता हळूहळू या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट लक्षात येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा, शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। काल अजितदादांनी
माझ्या ह्या पत्रकार परिषदेबद्दल उल्लेख केला. तसं म्हटलं तर अजितदादांना सगळंच माफ आहे, ते करमुक्त आहेत, म्हणून त्यांच्यावर काय मी टीका करणार नाही. काल अजितदादांनी माझ्या ह्या पत्रकार परिषदेबद्दल उल्लेख केला. तसं म्हटलं तर अजितदादांना सगळंच माफ आहे, ते करमुक्त आहेत, म्हणून त्यांच्यावर काय मी टीका करणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. देशाला आहे धोरणात्मक निर्णय आहे. देशामध्ये जातीवादीचं कहर माजलेला आहे. आपल्याशिवाय दुसरा नेता देशामध्ये नाही. तो सर्व धर्म ही जी भावना जागृत करण्याकरता आपलीच आवश्यकता आहे. साहेब, आपण निर्णय मागे घ्यावा ही नम्र विनंती आहे. पक्षाला वंचित ठेवून तुम्ही राजकारण साहेब करू शकणार नाही, अशी सर्व कार्यकर्त्यांच्या तर्फे मी तुम्हाला विनंती करते. साहेब, कृपया हा निर्णय जोपर्यंत मागे घेत नाही आम्ही सभागृह अजिबात सोडणार नाही. आम्ही इथे बसून राहू. आपण निर्णय मागे घ्या. कृपया निर्णय मागे घ्या. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. पवार सब तुम आगे बढ़ो, पवार सब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. पवार सब तुम आगे बढ़ो, पवार सब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. साहेब, आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे समर्थ साक्षीदार आहात. आज साहेब आम्हाला कोण आहे? समतेचा पुजारी म्हणून महाराष्ट्र नाही देश आपल्याकडे पाहतोय. आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना आमच्यावर मायेची पाखर करणारा हा नेता अशा पद्धतीने जर पक्षापासून दूर जात असेल, पक्षाची जबाबदारी घेणारे अनेक समर्थ नेते कार्यकर्ते आहेत. पण आजही साहेब आमच्याकडे दीन दुबळ्यांकडे, दलितांच्याकडे बघणारं कोणी नाहीये, बघणारं कोणी नाहीये. म्हणून शेतीपासून ते सामाजिक कार्यापर्यंत तुम्ही आम्हाला मायेची पाखर करणारे तुम्ही आहात. म्हणून मायेच्या पाखर करणाऱ्या माणसानंच पक्षाचं नेतृत्व करावं अशी ह्या महाराष्ट्राची इच्छा आहे. आणि म्हणून नंतर आंबेडकरांच्या नंतर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आम्हाला आमचा वाली कुणीही नाही, आमचे अश्रू पुसणारे कुणीही नाही. आणि म्हणून या कळकळीची विनंती आहे साहेब आपल्याला की आपणच पक्षाची धुरा समर्थपणानं पुढे घेऊन जावी. माननीय पवार साहेब, माझी कळकळीची विनंती आहे. सामान्य कुटुंबातील, गोरगरीब, वंचित कुटुंबातील मुला मुलींना संधी देणारी राष्ट्रवादी पक्ष आहे. आमची अशी इच्छा आहे, तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही सगळेजण, मी तर स्वतः, आम्ही राजकीय जीवनात कार्यरत राहणार नाहीत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन,
न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा, डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. भीषण अपघाताची बातमी समोर येते कणकवलीतून. कणकवलीतील वागदे येथील हॉटेल वक्रतुंड समोर लग्नाचं वराड घेऊन देवगडच्या दिशेनं जाणारा बोलेरो पिकअप टेम्पो पलटी होत भीषण अपघात झाला. हा अपघात दुपारच्या सुमारास घडला. या अपघातात जवळपास गंभीर जखमी झाले असून तर 25 जण अधिकहून जखमी झालेत. त्यात काही जण गंभीर जखमी झालेत. 6 जणांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. देवगड पाडगावच्या दिशेनं जाणारे हे लग्नाचं वराड घेऊन जात असताना टेम्पो डिवायडरवर चढल्यानं महामार्गावर पलटी झाला. यात अनेकांच्या डोकं हाताला गंभीर दुखापत झाली आहे. नागरिकांनी जखमींना रुग्णालयात हलवले. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश भुजडे. कणकवली वागदे येथे भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात 30 ते 35 जण गंभीर जखमी झालेले आहेत आणि या गंभीर जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आणलेलं आहे. त्यातील जे तातडीचे रुग्ण आहेत ते पुढील रुग्ण म्हणजे जिल्हा रुग्णालयाला पाठवले आहेत. काही जणांचे हात फ्रॅक्चर आहेत, काही हात कट झालेले आहेत, काही जणांना डोक्याला गंभीर दुखापत झाली. अशा रुग्णांना पुढे पाठवलेले आहे. तसेच अजूनही काही रुग्ण आहेत आपण पाहतो की येथे पुढे पाठवण्यात येत आहे आणि ही सध्याची परिस्थिती गंभीर आहे. कणकवलीमध्ये हे जे रुग्ण आहेत ते पुढच्या रुग्णालयात रेफर करण्यात आहे. हा अपघात कणकवलीच्या दिशेने येणारी जी मॅक्स पिकअप आहे, या मॅक्स पिकअपमधून येणारे जी गाडी आहे ती वागदे येथे आली असता ड्रायव्हरचं नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. आणि या 30 ते 35 जण त्या मॅक्स पिकअपमध्ये होते. आपण पाहतो की दृश्य ही जी जखमी आहेत त्यांना पुढील रुग्णालयात हलवण्यात येत आहे. रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील रुग्णालयात हलवण्यात येत आहे आणि मोठी गर्दी आलेली आहे. आमदार वैभव नाईक यांनी देखील येथे भेट दिलेली आहे. या अपघातासंदर्भात माहिती जाणून घेतली आणि त्यांना रुग्णालयात लवकरात लवकर हलवा आणि त्यांच्याजवळ काही मदतकार्य असेल तर आपण करूया असे देखील सांगितलेले आहे. त्याच्याच पद्धतीने भाजप कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने येथे दाखल झालेले आहेत. आपण ही दृश्य पाहिली की सावंत जे वागदे सरपंच संदीप सावंत होते त्यांनी देखील आपल्याला सांगितलं आहे की ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी मदतकार्य करून आपण सगळ्या रुग्णांना इथे सगळ्या जे गंभीर जखमी त्यांना रुग्णालयात आणलेलं आहे. पण जी विदारक परिस्थिती होती ती खूप भयानक होती, कारण काही जणांचे हात, पाय, डोके यांना गंभीर दुखापत झाले, काही हात देखील कट झालेले आहेत. आपण प्रत्यक्ष पाहिलं की आपल्याला असा अपघात नको असं देखील आपल्याला क्षणिक वाटलं, कारण हा जो अपघात इतका गंभीर होता की ह्यात जे लहान मुलं होती, वयस्कर माणसं होती आणि जे महिला होत्या यांना खूप अशी इजा झालेली आहे, कारण खूप विदारक ही परिस्थिती आपण येथे पाहिलेली आहे. तर वागदे सरपंच संदीप सावंत यांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. जखमींना रुग्णालयात हलवण्यात त्यांनी मदत केली. या घटनेबाबत सरपंच संदीप सावंत यांनी कोकण 7 लाईव्हला माहिती दिली, तर प्रत्यक्षदर्शींनी देखील कोकण 7 लाईव्हशी संवाद साधलाय. मोठ्या प्रमाणात दारू ड्रायव्हर हा दारू पिऊन पूर्णपणे ड्रिंक्स केलेला होता. जवळजवळ 30 ते 35 माणसं त्या मॅक्स पिकअपमध्ये होती. जवळजवळ 22 ते 23 जणांना, त्याच्यातल्या काही जणांना आता उरोसला सिव्हिल हॉस्पिटलला सरकारी जिल्हा रुग्णालयाला पाठवण्यात आलं. सगळे पेशंट जास्तीत जास्त सिरियस आहेत. ड्रायव्हरच्या पूर्णपणे चुकीमुळे हे घडलेलं आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी मोठा आक्रोश झाला. आता रुग्णालयात देखील आपण मदत कार्य करतात, काय सांगताय? आता पूर्णपणे रुग्णालयात जे नातेवाईक त्यांचे आले त्यांची चहा पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था करण्यात आली. त्याचप्रमाणे आता काही पेशंट उरोसला पाठवत आहोत आपण आणि त्यांच्यावर उपचार डॉक्टर उपचार करत आहे. आम्ही लग्नातून गेलो. हां कसं झालं, काय नेमकं झालं? आम्ही पाठी बोललो काय उलटी झाली. आता काय सांगतो. किती जण तरी गाडीमध्ये होता? कोण लहान मुलं वगैरे होती गाडी? लहान मुलं होती. बऱ्याच जणांना लागला गाडी. दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी देखील रुग्णालयात जात जखमींची भेट घेत विचारपूस केली.
असं म्हणतात ते नातेवाईक सगळे आहेत तेही सांगतात की जो ड्रायव्हर होता, ड्रायव्हरच्या चुकीमुळे हा अपघात झालेला आहे आणि लग्न समारंभाला गेलेल्या बिचारा निष्पाप ग्रामस्थांना त्या ड्रायव्हरच्या अनड्या वृत्तीमुळे अपघाताला सामोरं जावं लागलं. आणि एक आहे की ग्रामीण जिल्हा रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, इथले डॉक्टर्स त्यांच्यावर औषधोपचार करत आहेत, पण आपल्या कणकवलीतील खाजगी प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्ससुद्धा त्यांच्या मदतीला आलेले आहेत आणि त्यामुळे सगळेजण चांगल्या पद्धतीने त्यांची देखभाल करत आहेत. 6 जण जे गंभीर जखमी आहेत त्यांना उपजिल्हा म्हणजे ओरोसमध्ये हलवण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांची आता मी चौकशी करतो कशाबद्दल. मी आता डॉक्टरना अजून फोन केलेला नाही, इथे पाहिलेलं आहे. पण अशा या ड्रंक्स अँड ड्राईव्ह करणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी कशी अद्दल घडवता येईल या दृष्टिकोनातून पोलिसांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. पोलीस ज्यावेळी वाहतूक करताना स्पीड गन लावतात, त्यानंतर हेल्मेटसाठी दंड करतात, पण अशा वेळी काही त्यांना कारवाई करतात त्याबद्दल? स्पीड गन तर आहेच, परंतु काही वेळेला स्टेअरिंगवर बसत असताना जे दारू पिऊन बसतात त्यामुळे दुर्दैवाने अशा घटना घडतात. त्यावेळेला प्रत्येक वेळेला पोलीस तिथे असतीलच असं नाही आहे. दुर्दैवाने ज्या वेळेला दिसून आलं त्यावेळेला ती गाडी थांबवली असती तर बरं झालं असतं, पण अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे ती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgat. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. वज्रमूठ सभेत उद्धव ठाकरेंनी अदानी यांच्यावर टीका करत त्यांचे आत्मचरित्र यावं, यात श्रीमंत होण्याचा फॉर्म्युला त्यांनी यात लिहावा असा आरोप केला होता. यावरून नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे. काल उल्लेख करतात की अदानींच्या वर एक चरित्र लिहिलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई नको पण चरित्र लिहिलं पाहिजे की श्रीमंत कसं व्हायचं. पण मला असं वाटतं की अदानींच्या चरित्र लिहिण्यापेक्षा प्रत्येक मराठी मुलांनी, तरुणांनी, तरुणींसाठी उद्धवजी तुम्ही तुमचं एक चरित्र लिहा ना, की कुठलाही धंदा न करता, कुठलाही व्यवसाय न करता, कुठलाही ऑफिसचा पत्ता नसताना पण तुमच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? तुमच्या मातोश्रीचं 1 से 2 झालं कुठून? तुमचा इन्कम सोर्स काय? तुम्ही या ज्या मोठ्या मोठ्या गाड्या फिरवतात त्यासाठी तुमचं काय इन्कम आहे नेमकं? कुठला धंदा करता? कुठली कंपनीमधून तुम्हाला हा सगळा इन्कम येतोय? आम्हाला माहिती आहे की अदानी साहेबांच्या एवढ्या कंपन्या आहेत, त्यांचे एवढे उद्योग आहेत, त्या उद्योगामुळे ते एवढ्या पद्धतीने इथपर्यंत पोहोचलेले आहेत. पण नेमकं तुमचा इन्कम कुठून येतो? तुमचा मुलगा किंवा तुमच्या घरात फिरणाऱ्या गाड्या मराठवाड्याच्या कुठल्या आमदाराच्या नावाने आहेत? ज्या आमदाराच्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही पार्टनर पण आहे. स्वतःच्या गाड्या फिरवायच्या नाहीत, हक्काच्या म्हणजे स्वतःच्या पैशांनी गाड्या फिरवायच्या नाहीत. तुमचं जे नवीन मातोश्री 2 बांधलंय 2, ते कोणाच्या पैशांनी बांधलंय? तुमच्या पैशांनी. त्याहीबद्दल जरा आपल्या चरित्रामध्ये लिहा ना, पुस्तक लिहा ना. अरे मराठी तरुणांना कळून दे हे मालामाल विकली झाले कशात तुम्ही? त्यांना पण हा फॉर्म्युला द्या ना. 1चे 2 आमचा बिचारा मुंबईतला राहणारा मराठी माणूस नालासोपारा, वसई, विरार, डोंबिवलीकडे फेकला गेलेला आहे. साधा 400, 500 स्क्वेअर फूटच्या छोट्या खोलीमध्ये राहतो. सगळ्या मुंबईच्या मिलच्या जमिनी
आणि इकडचं घर विकून तिथे राहायला गेलेला बिचारा, त्याला पण तुमचा फॉर्म्युला जरा कळून दे ना बाबा. उद्धव ठाकरे, कुठला धंदा न करता श्रीमंत बाबा कसं व्हायचं, खोके कसे मिळवायचे, हे पण जरा कळून दे. त्यांनाही कळून दे की बाबा आपल्या बॉडीगार्डच्या माध्यमातून खोके कसे वाटले जातात. मुंबईच्या एसटीपी प्लांटमध्ये 15% प्रत्येक एसटीपी प्लांटच्या मागे कोणी मागितले आणि ते मिळाले नाही म्हणून त्याला का ती योजना राबवली नाही. आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर ती योजना राबवली गेली, पण तेव्हा 15% कोणी मागितले. आमच्याकडे पण राजपूत नावाचा बॉडीगार्ड असला पाहिजे हो तुमच्यासारखा, जो खोके पोचवतो. वहिनींचे एवढे, मेवण्याचे एवढे, मुलाचे एवढे वाटणी जे होते ना, त्यासाठी पण तुमच्या सारखा पण कोणतरी राजपूत नावाचा बॉडीगार्ड आमच्याकडे पण हवा, मराठी तरुणांकडे हवा. खोटं असेल तर त्याचे काही कॉल रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे, आम्ही ऐकलेले आहेत, आवाजाचे आहेत. म्हणून उद्धवजी, दुसऱ्यांचे चरित्र लिहिण्यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांसाठी तुमचं कधीतरी आत्मचरित्र बाहेर येऊन दे किंवा चरित्र बाहेर येऊन दे. तुमच्या फॉर्म्युला आम्हालाही करून दे की हाऊ टू बी अ बिलियनर बाय उद्धव ठाकरे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक अँब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात अँब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. पवार साहेबांच्या नावाने मत मागतो. पक्षाला मत पवार साहेबांच्यामुळे मिळतात. आज पवार साहेब बाजूला गेले तर आम्ही कुणाला घेऊन समोर लोकांचं जायचं, हा आमचा पहिला आपल्या आतापर्यंत महाराष्ट्रात आम्ही सगळे पवार साहेबांच्या नावाने मत मागतो. पक्षाला मत पवार साहेबांच्यामुळे मिळतात. आज पवार साहेब बाजूला गेले तर आम्ही कुणाला घेऊन समोर लोकांचं जायचं, हा आमचा पहिला प्रश्न. अजूनही पवार साहेब यांनी पक्षाचं प्रमुख नेतेपद राहणं हे महाराष्ट्रापुरतंच नाही तर देशातल्या राजकारणासाठी, देशातल्या जनतेसाठी आणि वेगळ्या राज्यातल्या लोकांच्यासाठी देखील गरजेचं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब या नावानेच ओळखला जातो आणि असं अचानक पवार साहेबांनी बाजूला जाण्याचा पवार साहेबांनाही हक्क नाही. त्यांनी परस्पर असा निर्णय घेण्याचा त्यांना कोणताही अधिकार नाही. त्यांनी असा निर्णय घेणं आम्हाला कुणालाही आणि देशातल्या कुठल्याही माणसांना मान्य होणार नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की त्यांनी हा निर्णय मागे घ्यावा. कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या अनुभवाचा फायदा सर्वांना अजूनही इथून पुढे पाहिजे. आमच्या लहानपणापासून जोपर्यंत तुम्ही निर्णय घेत नाही आम्ही अन्न सोडणार आहे सगळे. त्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण केलं. अरे बोलतात थांबा ना जरा.
त्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण केलं. आजही त्यांच्याकडून स्फूर्ती प्रेरणा घेऊन आम्ही राजकारणात वावरतो. त्यांनी अलीकडच्या काळात भाकरी फिरवण्याची भाषा काही दिवसापूर्वी केली. पवारसाहेब, तुम्हाला आम्ही सगळा अधिकार देतो, पण देशाच्या सर्वोच्च ठिकाणी तुमची जी प्रतिमा आहे ती कुणालाही दुसऱ्याला येणार नाही. तुम्ही आम्हा सगळ्यांचे राजीनामे घ्या. तुम्हाला पक्ष कसा परत नव्या लोकांच्या हातात द्यायचा तो घ्या. पक्ष पक्षाच्या प्रमुख पदावरून बाजूला जाणं हे पक्षाच्या, देशातल्या, राज्यातल्या तरुणांच्या, नव्या पिढीच्या देखील हिताचं नाही. आम्हाला आपल्या छायेखाली काम करण्याचा सवय लागलेली आहे. तुम्ही बाजूला जाऊन आम्ही कोणीच काम करू शकणार नाही. तुम्ही थांबणार असाल आम्ही सगळे, तुम्ही थांबणार असाल आम्ही सगळे थांबतो. हा पक्ष ज्यांना चालवायचं आहे त्यांना चालवू दे. साहेब, लोक माझे सांगाती म्हणतात, आपण सगळ्या लोकांचं आपण ऐकावं. साहेब, लोक सांगतील तसं आपण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलंच असा. पाच पत्रकार परिषदा झाल्यात तर ठाकरेंना एवढं झोमते. आणखीन पत्रकार परिषद घेतोय तर ठाकरेंना महाराष्ट्रात फिरणं अवघड होईल. त्यामुळे संजय राऊतांनी भाजपच्या नेत्यांवर बोलणं बंद करावं असा इशारा नितेश राणे यांनी राऊतांना दिलाय. उद्धवजींना मी सांगेन किंवा संजय राजाराम राऊताच्या मालकाला सांगेन की तुमच्यावर बोलल्यानंतर तुम्हाला खूप झोपतं. तुम्ही मग तीनपाट बिनपाट बोलणार, पण तुमचा जो काय सकाळचा जो भोंगा, काय कर्मचारी जो रोज सकाळी येऊन काही वर्षापासून जे आमच्या नेत्यांवर, केंद्र आणि राज्याच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका जी करतात, ते तुम्हाला एवढ्या वर्ष दिसलं नाही. ही तर माझी 5वीच पत्रकार परिषद आहे. उद्धवजींना सांगेन मी फक्त 2% माहिती अजून बाहेर काढली आहे. अजून 98% माहिती बाहेर यायची बाकी आहे. पण मी पहिल्या पत्रकार परिषदेला सांगितलं होतं की मी किती माहिती काढावी, की किती माहिती महाराष्ट्राला द्यावी, हे सगळं तुमच्या कामगारावर आहे. तुमचा कामगार रोज सकाळी येऊन माझ्या नेत्यावर, माझ्या पक्षावर अगर बोलायचं बंद करेल तर माझी पत्रकार परिषद बंद होतील. तुम्ही कधी आमच्या देवेंद्रजींच्या वर टीका, वैयक्तिक टीका करणार, त्यांच्या शरीरावर बोलणार, त्यांच्या कुटुंबावर पाहिजे तेवढं बोलणार, आमच्या चंद्रकांत दादा पाटील साहेबांना नाव ठेवणार, आमच्या प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंवर तुमचे काही नेते वैयक्तिक टीका करणार. त्याच्याही पुढे तुम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या लहान नातवावर काय बोललेला, त्या विचाराने अजून जग पण बघितलेलं नाही. त्याच्या नातवाचा उल्लेख करून तुम्ही वैयक्तिक टीका करतात. आता तुमच्यावर बोललं
तुमच्यावर बोललं तर तुम्हाला एवढं झोलतंय बुडाखाली, पण तुम्ही काय आमच्या काही बोलत बसलात तर आम्ही गप्प बसणार नाही. पहिलं तुमच्या त्या शकुनी मामाला सांगा, तुझ्या सकाळचं 10 वाजताचं थोबाड बंद कर, मुद्द्यावर बोल, खोटे नाटे आरोप करायचे नाही, वैयक्तिक टीका करायची नाही. नाहीतर 5 पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला एवढी आग लागलीये, माझ्या अजून पत्रकार परिषद होत राहिल्या तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या लोक माझे सांगात या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. या पुस्तकातून शरद पवार यांनी अत्यंत धक्कादायक खुलासे केले. महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडेल असं धक्कादायक खुलासे त्यांनी केलेत. या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात शरद पवार यांनी अनेक आठवणी सांगितल्यात. त्याचवेळी धक्कादायक निर्णय जाहीर केला. आपण अध्यक्षपदावरून निवृत्त होत असल्याचा निर्णय त्यांनी जाहीर केले. यावेळी प्रतिभा पवार सुद्धा भावुक झाल्या. 1907 या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती झाली. यशवंतराव चव्हाणांनी हा महाराष्ट्राचा मंगल कलश आणला अशी चर्चा सगळीकडे होत होती. आणि आम्हा सगळ्यांना चव्हाण साहेबांच्याबद्दलचा प्रचंड आकर्ष. त्यांची भाषणं कुठं असली तर ती ऐकायला जावीत. त्यांचं भाषण म्हणजे मराठीचा उत्तम नमुना असायचा आणि ती सगळी संधी आम्ही कधी सोडत नसे. आणि त्यामुळं हळूहळू त्यांच्या विचाराच्या जवळ आम्ही जायला लागलो. काँग्रेसच्या विचाराच्या. माझं घर हे काँग्रेसच्या विचाराचं नव्हतं. माझं घर हे शेतकरी काँग्रेस पक्षाच्या विचाराचं होतं. माझे वडील बंधू ते हयात नाहीत, ते शेतकरी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे मोठे नेते होते. वसंतराव पवार त्यांचं नाव. आणि अनेक सगळं घर. माझ्या आईचं तर एक वैशिष्ट्य असं आहे की ते 1936 साली पुणे लोकल बोर्डाला निवडून आली. त्यावेळी लोकल बोर्डाला 1 जागा महिलांची असायची आणि ती 1 जागा त्याच्यासाठी ती निवडणुकी लढली आणि निवडून आली. पण तिची मानसिक अवस्था, वैचारिक अवस्था त्या काळात जरी काँग्रेसच्या विचाराची असली पण डाव्या विचाराची होती. आणि त्यामुळे तीही तशी शेका पक्षाच्या विचाराची होती. आणि त्याच काळात मी मात्र यशवंतराव चव्हाणांच्याकडे आकर्षित झालो. त्यामुळे घरातल्या लोकांचं वातावरण वेगळं, माझं वेगळं, ही एक चमत्कारिक अवस्था त्या ठिकाणी होती. मला आठवतं आहे की 1 मे 1907चा मी पुणे युवक काँग्रेसचा सदस्य झालो. आणि त्यावेळेला वंदनाताई इथं बसल्या, त्यांना ठाऊक आहे पुण्याच्या काँग्रेस हाऊसवर संध्याकाळी काँग्रेसच्याबद्दल असता असलेले सगळे लोक तिथल्या कचेवर जाऊन यायचे.
त्या जमाखोरांमध्ये मी सुद्धा जायला लागलो. हळूहळू संघटनेचं काम बघायला लागलो. त्याच्यामधून संपर्क वाढला आणि 3-4 वर्षाच्या नंतरच पक्षाच्या वडीलधाऱ्या नेत्यांनी मला मुंबईला काम करायला या, संघटनेची जबाबदारी घ्या म्हणून मला मुंबईला निमंत्रित केलं आणि पुण्यातला माझा मुक्काम हल्ला आणि टिळक भवन जे खेड गल्लीमध्ये आहे, काकासाहेब गांधी मार्ग असं हल्ली म्हणतात त्याला, तिथं मी राहायला लागलो. आणि त्याचा फायदा एक झाला की महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात तरुणांची अशी संपर्क वाढला. संघटनेमध्ये काम करायची संधी त्याच्यामध्ये मिळाली. नंतरच्या काळामध्ये आणखीन एक फायदा झाला की टिळक भवनातच राहायचं आणि ते राहत असताना त्यावेळेला अनेक वडीलधारी नेतेसुद्धा हॉटेलमध्ये उतरत नव्हते, सर्किट हाऊसमध्ये उतरत नव्हते. एक तर कार्यकर्त्याच्या घरी किंवा पक्षाच्या कार्यालयामध्ये. आणि त्यामुळे माझा मुक्काम पक्षाच्या कार्यालयात आणि दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांच्या घरी याच्यामुळे संपर्क खूप वाढला आणि त्याचा फायदाही झाला. हळूहळू केंद्र सरकार म्हणजे राष्ट्रीय पातळीवर युवकांचं काम जे करत होते त्यांच्याशी संपर्क आला. श्रीमती इंदिरा गांधी यांच्याशी संपर्क आला आणि आणखी एक मोठी संधी माझ्या आयुष्यात मला मिळाली. एक युनेस्को यांच्या वतीनं एक संस्था चालते, तिचं नाव वर्ल्ड असेंब्ली ऑफ यूथ. जगातल्या तरुणांची एक आंतरराष्ट्रीय पातळीवरची संघटना आणि त्या संघटनेच्या वतीनं तरुण कार्यकर्त्यांना संधी द्यायची, वेगवेगळ्या क्षेत्राच्या राजकारणातल्या लोकांच्याशी सुसंवाद साधायची. आणि त्याच्यामध्ये माझी निवड झाली स्कॉलरशिपच्या वतीनं आणि त्यांनी मला जपान, अमेरिका, कॅनडा, डेन्मार्क या देशात जायची संधी मिळाली. काम काय होतं म्हणजे गमतीचं काम होतं. जपानला आम्ही गेलो तर तिथं या युनेस्कोनं मला जेहूद केलं तिथल्या प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयात. प्रधानमंत्र्यांचं नाव होतं इसाकू सातो, हे जपानचे प्रधानमंत्री. आणि त्यांच्या ऑफिसमध्ये काम करायची संधी मला मिळाली. काम काय करायचं, त्यांचं दौरे कसे असतात ते आखायचे, त्यांच्या बैठका असतील त्याचं टाईम टेबल तयार करायचं. एखाद्या विषयात त्यांना कोणी भेटायला येणार असेल तर त्या व्यक्तीची फारसोली लक्षात घेऊन त्याच्यावरची नोट तयार करून त्यांना द्यायची. एक समज वेगळा अनुभव तिचा. जपानमध्ये कॅनडाला गेलो, तिथे प्रधानमंत्री होते, त्यांचं नाव लिस्टर पियर्सन. आणि लिस्टर पियर्सनच्या ऑफिसमध्ये मला जवळपास 1.5 महिना काम करायला लागलं. आणि त्यानंतर सिनेटर बॉब केनेडी हे जे जॉन एफ केनेडी होते त्यांचे धाकटे बंधू, त्यांच्या ऑफिसमध्ये ते सिनेटर होते, तिथेही काम करायला संधी मिळाली. या पद्धतीनं या आंतरराष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींच्या कार्यालयामध्ये साधारणतः कशा पद्धतीनं राजकीय पक्ष चालवतात, कशा पद्धतीनं संसदीय कामकाज करतात याची एक माहिती घ्यायची संधी माझ्या दृष्टीनं ही फार मोठी संधी मला स्वतःला त्या काळामध्ये मिळाली. आणि तेव्हाच 1966 साल सुरू झालं. भारतामध्ये निवडणुकीचं वातावरण सुरू झालं आणि मला पक्षाचा निरोप आला की तुम्ही दौरा सोडून परत या. आणि दौरा सोडून परत आलो. आणि त्यावेळेला पक्षामध्ये थोडे वाद होते. वाद असा होता की साधारणतः 2 टर्म झालेल्यांना पुन्हा तिकीट देऊ नका, नव्या लोकांना संधी द्या, काहीतरी नवीन कार्यकर्ते आणा, हा एक आग्रहाच्या काळामध्ये घेतलेला होता. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्याला पाठिंबा दिला. आणि त्याच्यामध्येच विधानसभेला मी उभं राहावं
याची चर्चा सुरू झाली. 67 साली मला तिकीट मिळालं, निवडणुकीला उभं राहिलो. माझ्या विरुद्ध सरकाराचे एक शक्तिशाली बराच व्यक्ती उभी होती. इलेक्शन त्याचं सोपं वाटत नव्हतं, पण अनेक वर्ष युवकांच्या चळवळीत काम केल्यामुळं आणि विशेषतः विद्यार्थी चळवळीत काम केल्यामुळं या सगळ्या तरुणांनी आपली शक्ती एकत्र केली आणि माझी निवडणूक हातात घेतली. आणि त्याच्यामुळेच त्यांच्या कष्टामुळं मला त्यावेळी निवडून येणं शक्य झालं. वयाच्या 27 वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत येऊ शकलो. त्यावेळेला वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हा लोकांना फार प्रोत्साहित केलं. नंतरच्या काळामध्ये छोट्या मोठ्या पदावर नेमलं. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाचा सेक्रेटरी ही जागा रिक्त होती आणि तिथं माझी निवड केली गेली. आणि त्याचा परिणामही झाला की विधिमंडळाचं सेक्रेटरिएट, विधानसभेतल्या चर्चा, त्याच्यात भाषणं करायला कोणाला सांगायचं, कुणाची तयारी करून घ्यायची, या सगळ्याची जबाबदारी माझ्या सेक्रेटरी म्हणून असेल. आणि त्यामुळे विधिमंडळाच्या कामाचा त्यावेळेला फार एक अभ्यास करण्याची संधी मिळाली. आणि ही पहिली 5 वर्ष कशी संपली हे कळलं सुद्धा नाही. 1972 आलं, पुन्हा एकदा मला पक्षाने संधी दिली, निवडून आलो. पण निवडून आल्याच्या नंतर मला महाराष्ट्राच्या वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये घ्यायचं आलं. आणि माझ्याकडे गृह खात्याचं राज्यमंत्री, त्याच्यानंतर जनरल ॲडमिनिस्ट्रेशन आणि इतर काही खात्यांचं काम दिलं. आणि त्याच्यापासून माझं सत्तेच्या राजकारणाचं काम सुरू झालं. म्हणजे 1967 साली मला पहिल्यांदा संधी मिळाली विधिमंडळात राहायची. त्या 67च्या फलापासून आजपर्यंत एकही दिवसाचा खराब नाही. पण मी कुठं ना कुठेतरी कधी विधानसभा, कधी राज्यसभा, कधी विधान परिषद, कधी राज्यमंत्री, कधी मंत्री, कधी मुख्यमंत्री, कधी विरोधी पक्षनेता, कधी कृषी खात्याचा देशाचा मंत्री, अशी जवळपास महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं सतत 56 वर्ष मला सत्तेच्या राजकारणात ठेवलं. आणि त्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांचा हातभार हा त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. तो मी कधी काही थांबलेली नाही. आता इतके वर्ष गेल्याच्या नंतर आता अजूनही राज्यसभेची माझी 3 वर्ष शिल्लक आहेत. 56 इतकी वर्ष संधी मला वाटतं राजकारणामध्ये कोणाला असेल. मी पार्लमेंटमध्ये सुद्धा रेकॉर्ड करून बघतो, तसे एखाद दुसरे सुद्धा व्यक्ती मला बघायला मिळत नाही की जवळपास 56 वर्ष सतत विधानसभा किंवा लोकसभा किंवा राज्यसभा याचा अशी व्यक्ती आज या देशामध्ये बघायला मिळत नाही. एकच व्यक्ती आम्हाला बघायला मिळाली आणि ते म्हणजे तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री, काय त्यांचं नाव, करुणानिधी. त्याचाच एक कालखंड एवढा मोठा होता. नेता अटल बिहारी वाजपेयी, त्यांचा कालखंड जास्त होता. पण एकदा सिंधियांच्या विरुद्ध इलेक्शनमध्ये ते हारले गावलेला, त्यांनी पराभव घेतला. लालकृष्ण अडवाणी, त्यांचा कालखंड खूप होता, पण दिल्लीमध्ये त्यांनी एकदा पराभव घेतला. सुदैवानं महाराष्ट्राच्या जनतेनं मला पराभवाचा रस्ता कधी दाखवला नाही. ही त्यांचा इथं माझ्यावरचं फार मोठं महत्त्वाचं गोष्ट. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्याच्यातून झालेली पार्श्वभूमी काय या गोष्टी आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहेत. आपल्याला अनेक सरकारी पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालेले होते.
आणि तेव्हापासून गेली 24 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी काम करतोय. म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये 1 मे 1960ला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत 63 वर्ष हा माझा प्रवास चालू आहे. आणि मी आत्ता सांगितलं की या 63मध्ये 56 वर्ष सत्तेच्या राजकारणामध्ये माझा सहभाग झालेला होता. आता जी 3 वर्ष राहिली तर मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही. 3 वर्ष जी राहिलेली आहेत या 3 वर्षामध्ये राज्याच्या आणि देशाच्या प्रश्नामध्ये अधिक लक्ष घालण्यावर माझा भर राहणार. याशिवाय मी कोणतीही दुसरी अन्य जबाबदारी घेणार नाही. आणि 1 मे 1960 ते 1 मे कालच 1 मे झाला 1 मे 2023 इतक्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर कुठेतरी थांबायचा विचारसुद्धा केला पाहिजे. माणसाला अधिक उभं असू नये आणि इतकी वर्ष संधी मिळाल्याच्या नंतर आणखी उभं ठेवण्याच्या संबंधीची भूमिका मी तर कधी घेणार नाही. आणि त्यामुळं तुम्हाला अस्वस्थता कदाचित वाटेल, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त व्हायचा निर्णय आज घेतलेला आहे. हे जरी असलं तरी शिक्षण, शेती, सहकार, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्र याच्यात अधिक काम करायचा माझा मानस आहे. आणि तसेच युवक, युवती, विद्यार्थी याच्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अधिक प्रोत्साहित करून कामगार, दलित, आदिवासी आणि समाजाच्या कमकुवत घटकांच्याकडे अधिक लक्ष देण्याची भूमिका मी या ठिकाणी घ्यायचं ठरवलेलं आहे. मी अनेक सार्वजनिक संस्थांच्यामध्ये काम करतो. आपल्याला कदाचित माहीत असेल की सातारची रयत शिक्षण संस्था, विद्याप्रतिष्ठान बारामती, मुंबईचं मराठी मंदिर, महात्मा गांधी सर्वोदय संघ उदय कांचन, विद्यानगर विद्यामंडळ बारामती, अखिल भारतीय शिक्षण परिषद पुणे अशा ज्या संस्था आहेत ज्याच्या जवळपास 4 लाखाच्या पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. या सगळ्या संस्थांच्यामध्ये मी पदाधिकारी आधी आहे. आणि हे करत असताना सुद्धा अन्य क्षेत्राची मी फार लक्ष देतो. उदाहरणार्थ वैज्ञानिक क्षेत्राला प्रोत्साहित करणारं नेहरू सेंटर, महाराष्ट्राच्या प्रश्नाच्या संबंधी अभ्यास करणारं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि याशिवाय वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणारी की ज्या संस्थेमध्ये काही लाख ग्रंथ आहेत ती मोबाईल मराठी ग्रंथ संग्रहालय विद्यार्थी माझ्यावर तिचं सहकारी आहेत. त्या संस्थेमध्ये आधी मी पदाधिकारी आहे आणि हे काम मी असं चालू ठेवणार आहे. महाराष्ट्रामध्ये साखरेचा धंदा हा एक महत्त्वाचा धंदा आहे आणि या व्यवसायाच्यासाठी जे संशोधन आणि एक्सटेन्शन सर्व्हिसचं काम करणारी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेची जबाबदारी अध्यक्ष म्हणून माझ्याकडे आहे. तिथे मी अधिक वेळ त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून गेल्या 7 वर्षामध्ये महाराष्ट्रानं आपण सगळ्यांनी मला खंबीरपणे साथ आणि प्रेम दिलं हे मी कधी विसरू शकत नाही. आणि यापुढं एकदा मी संघटनेच्या संदर्भातला एक निर्णय जाहीर केल्याच्या नंतर पुढे काय करायचं, कसं करायचं याचा विचार करावा लागेल. आणि त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यांची एक समिती नेमावी असं ज्यांचा अजित आणि बाकीच्या सगळ्या प्रफुल्लभाई यांना सुचवणार आहे. आणि या समितीमध्ये त्यांचं काम हे आहे की त्यांनी उद्या त्याला संघटनेची जबाबदारी कोणाला द्यावी, कशी द्यावी यासंबंधीचा निकाल घ्यावा. आणि त्या समितीमध्ये श्री प्रफुल्ल पटेल जे उपाध्यक्ष आहेत, सुनील तटकरे,
के शर्मा जो जनरल सेक्रेटरी हैं, जितेंद्र सी चाको केरल से अध्यक्ष हैं, झिरवळ से उपाध्यक्ष हैं, अजित पवार, जयंत पाटील, सोफिया सुळे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, अनिल देशमुख, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, जयदेव गायकवाड याशिवाय ज्या संघटनेच्या इतर शाखा आहेत, फौजिया खान अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस, धीरज शर्मा अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, सोनिया दुहान अध्यक्ष युवती काँग्रेस आणि अध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या सगळ्यांनी बसून पुढच्या संबंधीचा निकाल हा त्या ठिकाणी घ्यावा आणि हे निकाल घेत असताना अधिक वेळ देणारा, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा या सगळ्याचा विचार हा फकसानं करावा. मित्रांनो, मी अध्यक्षपदावरून जरी निवृत्त होत असलो तर माझी निवृत्ती सार्वजनिक क्षेत्रात नाही. माझी निवृत्ती गेले 60 वर्ष, 60 दशकापासून अधिक काळ जन्मांसाठी काम करत गेलो. त्याच वेळेत कुठेही खंड पडणार नाही. या उलट मला सार्वजनिक कामामध्ये अधिक वेळ देता येईल. मी कुठेही असलो, पुणे असो, बारामती असो, मुंबई असो, दिल्ली असो, आपणासाठी नेहमीप्रमाणे सकाळपासून उपलब्ध राहील. जनतेच्या अडचणी प्रश्न शोधण्यासाठी कष्ट करेन. आत्ताच महाराष्ट्रामध्ये हा जो वारसूचा प्रश्न झालेला आहे आणि ज्याच्यामध्ये संघर्ष सुरू झालेला आहे आणि तिथल्या लोकांचे, शेतकऱ्यांचे काही जास्त प्रश्न आहेत, त्यांच्याशी कालच माझी बैठक झाली. असे जे काही प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नामध्ये शेवटच्या माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी तुमच्याबरोबर, तुमच्या खांद्याला खांदा लावून मी त्या ठिकाणी लक्ष करेन, ही खात्री देऊ इच्छितो. सततचा प्रवास हा माझ्या जीवनाचा भाग झाला आहे. मी आपल्या भेटीसाठी सार्वजनिक कार्यक्रम, समारंभासाठी बोलवाल त्यावेळी येत जाईल. आपल्याशी संवाद साधण्यासाठी, आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी, आपली गाणी ऐकण्यासाठी आणि वेळ प्रसंगी कुठलंही सरकार असो त्या सरकारसमोर हे प्रश्न मांडण्यासाठी माझी पालखी ही अखंड चालू राहील हा विश्वास मी देतो. जनतेचं प्रेम, सरकारच्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास हाच माझा श्वास आहे. यापुढं आपणापासून कोणतीही हरकत नाही. मी आपणासमोर होतो, आहे आणि शेवटच्या श्वासपर्यंत जाईन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. मालवण आंबेरी राऊतवाड येथील साकवाचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण न झाल्यास ग्रामस्थांचे हाल होणार आहेत. संबंधित कामाकडे ठेकेदारानं पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आंबेरी सरपंच मनोज टिचोलकर यांसह ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं आणि काम करणाऱ्या संस्थेच्या वतीनं बाबा आंगणे यांनी 15 मे पर्यंत काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. तसेच माजी खासदार निलेश राणे यांनी संपर्क साधत काम पूर्ण करून घेण्याचा शब्द सरपंचांना दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपलं उपोषण मागे घेतले. भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे उपोषण मागे घेण्यात आलं. कायच नको आम्हाला. 2 वर्ष लावून गेली कामात. हो थांबा एक मिनिट. मी काय म्हणतोय, 2 वर्ष तुम्हाला काय सांगितलं त्या दिवशी फोन केले तेव्हा, माझं मार्च एंडिंग संपाने मी येतोय करतोय. अजून मार्च एंडिंग संपणार नाही तुमचं. मी काय कधी संपतो तुमचं? जाणून बुजून त्रास देतात ना तुम्ही.
आज ह्या वाडीतल्याची ह्याच्या आई पॅरालिसिस होती का गुडघ्यासून अनुजी लागली, ती जर तुमची आई असतं त्याच्या जाग्यावर काय केलं असतं तुम्ही डॉक्टरांना असतात काय? म्हणजे कोण काय बोलणार नाही म्हणून कसा आहे सांगता का तुमचा? तुम्ही उद्याच्या उद्या काम चालू करायचं नाही तर आम्ही हवी राहतो. परवा म्हणजे किती एक आज झालं महिनो झालं तुमका सांगतोय मी, फोन लावले किती फोन लावले मी तुमका. तुमची भाषा काय नाही ना उपोषणात बसा काहीतरी सांग. मी तुमका ऐकवतोय ना, व्हॉट्सअप कॉल केला ना बरोबर, ठीक आहे व्हॉट्सअप कॉलवर बोलला त्याचा रेकॉर्डिंग होणार आहे म्हणजे तुम्ही त्याच्यात हुशार असाल. आणि तुम्हाला फोन केला मी तुम्हाला फोन केला, मी तुम्हाला काम सुरू झालं ना हो असं विचारलं. हो येऊन बघा काय क्वालिटी जातात, सेंट्रिंग वाले घरातले वापरतात. येऊन बघा तुम्ही सांगता उपोषणाला बसा असं अजिबात म्हणा नाही, ते बोला मी उपोषणाला बसणार आहोत. नाही एक मिनिट, तुमचं पत्र पाठवलेले बरोबर आहे म्हणून सांगतात का तुम्ही दाखवतोय. एक मिनिट, अहो त्यांच्याकडे सगळे कामगार असतात असं म्हणतात बाबा शेठ. मी काय म्हणते सांगा, त्यांच्याकडे कामगार नाहीत काय? त्यांच्याकडे कामगार नाहीत काय? त्यांची कामं चालू होत ना. मी काम कर आता एक दिवस जमा उद्या घेऊन या ना. मी काय म्हणते ते म्हणते ही कामं चालू ती कामं ठेकेदार नाही सांगतो कसं काय म्हणतो, मुकादम नाही सांगतो तो म्हणजे मी कामच नाही काय बाबा शेठ. मी काय म्हणते सांगा, एक विषय आम्ही सांगतो अशी उत्तरं होती की मी कित्येक वेळा फोन केले अनेक विचारा त्यावेळी सांगत काय घडलं पण गावात माहिती नाही, गावात मी माका काम नाही म्हणून भांडा होतो तुला लक्षात ना. इव्हन 15 दिवसापूर्वी मुकादम पण चांगलंय, पण यांना सुरू केलंय मुकादम आणून पण दाखवलेलं आहे, दाखवलं हे होतो. आता पण ते का फोन केला, अरे बाबा माझं काम टाकून मी तुझ्यासाठी येत होतोय ते का मार्ग बाबा मी चालू करतोय, तो म्हणतो मी चालू करतो. राजकीय तुका विषय माहिती आहे काय होतं. आता ह्यांची बाजू बरोबर आहे, त्यांच्या गावात तुमचं मरण. अरे माझं काम नाही तुम्ही कधीच करून टाक माहिती. कधी आमका लेखी द्यावा, लेखी द्यायचं आम्हाला. मार्ग लागतो कोण पण मार्ग तुम्ही घेतला आणि मार्ग कोण लावतो ते का? म्हणजे तुम्ही असाच ठेवतात आणि मार्गाला म्हणजे आमच्या धंद्याक लावता काय तुम्ही? कसले टेक्निकल आज 2 वर्ष लावून गेली, मुलं संपात गेली. तुमचा टेक्निकल प्रॉब्लेम लोकांनी काय करायचा? लोकांनी काय करायचं सांगा. तुम्ही मी काय सांगते सांगा, तुम्ही काय राहतात ना येऊन त्यांच्या वाडीत राहा. मी सांगतो तुम्ही त्यांच्या वाडीत राहा येऊन. नाही बरोबर असं ना, तुम्ही त्यांच्या वाडीत राहा तर तुमच्या त्यांची समस्या समजली ना. तुम्ही तुमच्या घराने आरामात बसशाल हो, त्या लोकांनी काय करायचा? कोण ठरलंय म्हणजे सरळच असं ना. मग तुम्ही गवत नको तुमचं नाही जमत कामाचं कशा घेता तुम्ही? तुम्ही नाही तर मी काय म्हणतो एक महिना काम तसाच राहा. मी काय म्हणतोय काम तसाच राहा. आमची लोक सगळं आम्ही ऍडजस्ट करतो. तुम्ही फक्त ना 2 महिने पावसात येऊन त्यांच्या वाडीत राहायचं. काम तसाच राहा नको करू. तुम्ही तसं येऊन राहायचं 2 महिने राहा फक्त बघूया पावसाचे. म्हणजे समजत ना तुमका त्या लोकांचे काय समस्या असतात काय नाही ते. हो ग्रामीण भागात नको, ग्रामीण भागात म्हणजे तुमच्या खळ्यात गाडी जातं त्यांना खसून जावं लागतं. तुम्ही विचार करा, आज मोटरसायकल त्यांच्या दारात जाणार नाही ना. मार्ग काढूया पण माका काय होतो बाबा शेठ. मी काय म्हणते सांगा, कंटाळलाय मी सावळे तो बरोबर पत्र पण दिले पत्र मी नाही बोलले बाबा त्यांचा म्हणणं टेक्निकल तारीख बाबा तू आता 2 दिवसातच काम करतो. काय राहत नाही ना तो विषय. काम करून घ्यावे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शरद पवारांनी दिला धक्का, राजकारणातली केली मोठी घोषणा. शरद पवार निर्णयाचा फेरविचार करणार आणि बाहेरचे लोक घेऊन बार्शीमध्ये आंदोलन, देवेंद्र फडणवीसांचा आरोप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.